आपण आलो आहोत ट्रॅकिंग करायला सोनगिरी फोर्टला। तर सर्वात पहिला आपण दादरपासून ट्रेन पकडली कर्जतला। कर्जतवरून आपण ट्रेन पकडून पळसधरीला आलो आहोत आणि आता इकडून आपण ट्रॅकिंग करणार आहोत। चला तर माझ्यासोबत। तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर। दिवसानंतर फिरायला आलोय ट्रॅकिंगला, तर खूप मजा येते। बघू शकता नदी दिसत आहे। नदीच्या बाजूला एक काठावरती सुंदर मंदिर आहे। हे दृश्य बघून खूपच छान होते, गावची आठवण येते। सुंदर असं कालकाई मंदिर आहे। गावामध्ये आल्यानंतर एका दुकानात आम्ही चहा आणि थोडा नाश्ता करून घेतला आहे, जेणेकरून ट्रॅकिंग करताना थकायला होणार नाही म्हणून। दुकानाच्या बाजूला छोटा बोळ आहे, त्या बोळामधूनच आम्ही सगळे बाहेर पडत आहोत। चालत जायचं आहे। मगाशी जी आपण नदी बघितली तीच नदी इकडून वाहत जात आहे। खूप सुंदर वाटतंय, पाणी जात आहे, पाणी। समोरच तुम्हाला भुयारी मार्ग दिसला की ट्रॅकवरती निशाण सुद्धा केलेले आहेत। तुम्हाला छोटी पायवाट दिसेल, त्या पायवाटेनेच तुम्हाला गडावर जायचं आहे।
तुम्ही गडावर जाऊ शकता किंवा तुम्हाला गडावर जाण्याचा रस्ता भेटत नसेल किंवा तुम्ही रस्ता चुकला असाल तर तुम्ही गडाचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे आम्हाला गडाबद्दल माहिती सांगत आहेत. तेच मी तुमच्यासोबत थोडं शेअर करत आहे. बलिदान देऊन हे गड किल्ले राखले. आपण फक्त ट्रेकिंग यासाठी नाही जातो, भटकन त्या गडाची थोडी माहिती घेण्यासाठी आपण जातो. ठीक आहे, माहिती असेल की मी मध्ये मध्ये देऊन तुम्हाला. गडाच्या टोकावरून जे आपल्या डोळ्यांना दृश्य दिसतं त्याने मन एकदम तृप्त होऊन जातं. हिरवेगार झालेले असे डोंगर, पाऊस आणि त्यात असं धुकं, मनाला एकदम समाधान भेटतं असं दृश्य बघितलं की. हा गड बांधला ना तेव्हा हे टाक्याची निर्मिती झाली. टाक्याची निर्मिती बेसिकली कशासाठी की वर्षभर पाणी इथे साचून जाणार. ठीक आहे, आता आपण आपल्या घरी काय असतं की टाकी असते, घरात नळ असतो, तर त्यावेळी अशी काही सोयीसुविधा नव्हती. तर पावसाचं पाणी हे असं इथून आता डोंगरावरून सरळ पाणी खाली जाणार. इथे वरती नदी नाही, काही नाही, काहीच नाही. मग वरती जो माणूस राहतोय त्याच्यासाठी पाण्याची सोय म्हणून हे टाक्याची निर्मिती केली. आता हे फक्त पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. तर याच्यातून पाणी वर्षानुभर म्हणजे 12 महिने याच्यामध्ये पाणी राहतं आणि त्याच्यानंतर जूनमध्ये पाऊस झाला तर परत ते रिफिल होतं असं. तर हे गडाई झाली आणि जर शत्रूने ह्या गडाला पूर्ण घेरून ठेवलं आणि इथून खाली जाता येत नसेल किंवा खालून वरती येता येत नसेल तर आपण पाण्याची सोय कशी करणार किंवा अन्नाची सोय कशी करणार. बेसिकली पाणी खूप महत्त्वाचं असतं आपल्या लाईफमध्ये. तर पाण्याची सोय म्हणून गडावरती पाण्याच्या टाक्या ही खोपोलीवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही आपली रेल्वेची लाईन. ठीक आहे, आता बघू काही धुक्यातून दिसलं तर यावेळी गडाची निर्मिती का केली. आता हा गड बघितला तर याच्या आजूबाजूला बरेच गड आहेत. प्रबळगड आहे, भिवगड आहे, इथून राजमाची दिसतो वगैरे बरेच गड दिसतात. असं म्हणतात की मुघल सुभेदार अहमद फारुकीने बांधला. आपल्याला काही एवढी आयडिया नाही, बट जे लिहून ठेवले त्यानुसार. आणि मग असे सांगितल्याप्रमाणे पाण्याची टाकी का बांधली, तटबंदी का असते गडाला हे तर तुम्हाला माहितीच आहे. पाण्याची टाकी 12 महिने पाणी आपल्याला लागतं. इथे वरती जे राहत असतील तर आपणच इथे खालून वरती येताना एवढं दमतो तर पाणी खालून घेऊन येणं शक्य नाही. त्यासाठी ही पाण्याची टाकी 12 महिने पाणी पुरावं यासाठी पाण्याची टाकीची निर्मिती
तटबंदी का, तर एखाद्या शत्रूकडून जर आक्रमण होत असेल तर त्याच्यापासून रक्षण होण्यासाठी ही तटबंदी आहे गडाला. ठीक आहे, त्याच्यामध्ये सुरक्षित माणसं राहू शकतात. तुम्ही ऐकलं असेल की रामशेजची लढाई 6 वर्ष झाली, तर त्याची तटबंदी किंवा त्याचा इतिहास एवढा प्रचंड आहे की 6 वर्ष आपल्या मावळ्यांनी तो गड राखून ठेवला, शेवटी तो जिंकता आला नाही असं. तर त्यामुळे तटबंदी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत गडासाठी. हाय फ्रेंड, आताच आपण ट्रेकिंग करून आलो आहोत. आता आपण पळसधरीला आलो आहोत. हे डॅम आहे, तुम्ही बघू शकता. आज थोडंसं पाण्यामध्ये एन्जॉय करणार आहे. आता आपण घरी चाललो. ट्रेक वगैरे केलं, डॅम मध्ये थोडीशी मस्ती केली पाण्यामध्ये. आता मजा पण आली तेवढीच चढून. आणि खरंच खूप छान गड आहे, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेड कलरच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. मी न्यू व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल.